जय शिवराय मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या शुभम जाधव क्रिएशन या चॅनलमध्ये। नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि पुढे येणाऱ्या बेल आयकॉन घंटीला प्रेस करून ऑल वर सेट करा। तर मित्रांनो, बरेच यूट्यूबर हे यूट्यूबवर व्हिडिओ टाकतात, म्हणजे त्यांना वाटतं की बाबा आपण यूट्यूबवर व्हिडिओ टाकून यूट्यूबकडून कमाई म्हणजे पैसे घ्यावेत, पेमेंट घ्यावेत, व्हिडिओ टाकू, आपले सबस्क्राइब वाढावेत, व्ह्यूज यावेत, असे प्रत्येक यूट्यूबरला वाटतं, पण ते शक्य होत नाही। मग ते मोठे यूट्यूबर आहेत त्यांचंच का व्ह्यूज वाढतात, का सबस्क्राइब वाढतात, तेच का यूट्यूबकडून पेमेंट घेतात, हेच तुम्हाला म्हणजे प्रश्न पडला असेल का आपण का पैसे छापू शकत नाही त्यांच्यासाठी। तर मी आज सांगणार आहे मित्रांनो की तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ टाकता, पण त्याच्या म्हणजे यूट्यूबवर व्हिडिओ टाकताना तुम्ही काय चुका करता हे तुम्हाला सांगतो। मित्रांनो, यूट्यूबवर अपलोड करताना म्हणजे यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करताना काय करायचं, तर अपलोड करताना अनलिस्ट म्हणून व्हिडिओ टाकायचा, अनलिस्टमध्ये म्हणजे अनलिस्टमध्ये टच करायचं आणि अपलोड करायचं। त्यानंतर व्हिडिओला टॅग लावायचा, तुमचा व्हिडिओ कुठल्या म्हणजे टॉपिकवर आहे त्याचे टॅग लावायचे। त्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये हॅशटॅग वापरायचं आणि टायटल असं टाकायचं की टायटलनेच तो प्रेक्षक बघणारा म्हणजे प्रेक्षक त्याच्यावर टायटलनेच अट्रॅक्शन झालं पाहिजे ना। आणि थंबनेल पण तुम्ही क्रिएटिव्हच बनवा, थंबनेल आणि टायटलनेच जो बघणारा म्हणजे प्रेक्षक आहे तो त्यानेच आपला व्हिडिओ म्हणजे त्या टायटलने आणि थंबनेलने तोच बघून आपला व्हिडिओ टच करत असतो तो येणारा प्रेक्षक बघणारा। त्यामुळे टायटल आणि थंबनेल एकदम क्रिएटिव्ह बनवा, टायटल तसंच टाका। त्यानंतर व्हिडिओ जर तुमचा शॉर्ट असेल तर टायटलमध्ये हॅशटॅग शॉर्ट हे टाकायला विसरू नका, त्याने पण व्हायरल होण्याचे चान्सेस जास्त आहे व्हिडिओ। त्यानंतर टॅग म्हणजे तुमचा कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ आहे तर त्याचा म्हणजे त्याच रिलेटेड टॅग त्या व्हिडिओला वापरा। आणि टॅग कुठून शोधायचे हे तुम्हाला सांगणार, तर यूट्यूबचाच यूज करा। तुम्ही यूट्यूबमध्ये जावा आणि तुमच्या कुठल्या रिलेटेड तो व्हिडिओ आहे तिथे सर्च करा। हे थोडक्यात मी सांगतो तुम्हाला, काइंड मास्टर व्हिडिओ एडिटिंग 2021 तर सर्च केलं तर बरेच टॅग येतात, काइंड मास्टर व्हिडिओ एडिटिंग 2022, 2021, 2019, न्यू काइंड मास्टर एडिटिंग, असे बरेच टॅग येतात। ते तर आणि तेच कॉपी करायचे आणि आपल्या व्हिडिओला टॅग लावून दे, तर त्यानेच जे तेच टॅग आहे तेच आपल्या व्हिडिओला यूज करायचे, त्यानेच आपला व्हिडिओ जो आहे तो व्हायरल होणार आहे आणि व्हायरल होण्याचा चान्सेस त्या व्हिडिओला जास्त आहे। तर टॅग हॅशटॅग हे व्हिडिओला लावायला विसरायचं नाही आणि थंबनेल असा क्रिएटिव्ह बनवायचा आणि टायटल पण तसंच क्रिएटिव्ह टाकायचं टायटल। तर हेच काही ट्रिक होत्या, ते तुम्ही व्हिडिओला यूज करा, तर त्याने तुमचा जो व्हिडिओ आहे तो नक्की व्हायरल होणार। तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका।